इकडे बघ, कुठे हरवला आहेस? डोळ्यात एवढी काळजी आणि मनात एवढी खळबळ. काय झालं? मी तुला नेहमीच बघत असतो. तू रात्रंदिवस धावपळ करतोस, जगाशी लढतोस, स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतोस. चांगले आहे, कर्म करणं आपल्या कर्तव्याचंच आहे. पण रे बाळा, या धावपळीमध्ये तू मला विसरलास ना? तुला वाटतं तू एकटा सगळं ओझं पेलावतोस. हे विश्व कसं चाललंय, हे झाडाचं पान कसं हलतं, याचा कधी विचार केला आहेस? तुझ्या आयुष्यात जे काही घडतंय, जे चांगलं आहे किंवा जे तुला वाईट वाटतंय, त्या प्रत्येकामध्ये माझा एक आराखडा आहे. तुला वाटणारी भीती, तुझं अपयश, तुझ्या मनात आलेली निराशा, हे सगळं मी बघतोय. तुला माहिती आहे ना, जेव्हा एखादी आई आपल्या लहान मुलाला चालायला शिकवते, तेव्हा ती त्याला थोडं लांब उभं राहून बघते. मूल पडतं, रडतं, पण आई लगेच धावून जात नाही, कारण तिला माहिती असतं की पडल्याशिवाय तो चालायला शिकणार नाही. पण याचा अर्थ असा नाहीये की आई त्या मुलावर प्रेम करत नाही. तिची नजर सतत त्या मुलावरच असते. ती सुद्धा तसंच करते. मी तुला संकटाशी लढू देतो, जेणेकरूनच तू खंबीर व्हायला हवा. तुझ्या प्रत्येक अश्रूची किंमत मला माहिती आहे, म्हणून तुला सांगतोय, विनाकारण काळजी करणं सोडून दे. भूतकाळाचा विचार करू नकोस आणि भविष्याची भीती बाळगू नकोस. तुझ्याकडे जे आज आहे त्यात समाधान मान आणि प्रामाणिकपणे कर्म करत राहा. तुझ्या मनातलं वादळ मला शांत करता येतं, पण आधी तुझा माझ्यावरती पूर्ण विश्वास तर असू दे. तुझं सर्व ओझं माझ्यावरती टाकून बघ. तुझी सगळी चिंता माझ्यावरती सोपव. तुझी सगळे दुःख मला दे. तू कधीच एकटा नव्हतास, नाहीस आणि कधीच नसशील. मी तुझ्या श्वासात आहे, तुझ्या विश्वासामध्ये आहे. जेव्हा कधी तुला रडू येईल, जेव्हा कधी तुला वाटेल की आता रस्ता उरलेला नाहीये, तेव्हा फक्त डोळे झाक आणि मला मनापासून हाक मार. मी तिथेच उभा असेल, तुला सावरायला, तुला मार्ग दाखवायला. विश्वास ठेव, फक्त विश्वास ठेव. भिवू नकोस, मी तुझ्या कायम पाठीशी आहे. हे सगळं ऐकल्यावर तुला काय वाटतं? तुला सुद्धा कधी असा अनुभव आला आहे का की मी तुझ्या पाठीशी उभा होतो? तुझी ती आठवण आणि तुला मनापासून जे वाटतं ते खाली कमेंटमध्ये नक्की सांग, कारण तुझे शब्द वाचून कोणा दुसऱ्याला सुद्धा जगण्याची नवी उमेद मिळू शकेल. अलख निरंजन आदेश. ओम चैतन्य श्री मच्छिंद्रनाथाय नमः. ओम चैतन्य श्री बड़े बाबाय नमः. ओम चैतन्य श्री गोरक्षनाथाय नमः. आदेश आदेश आदेश.